कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. अगरबत्ती हातात गणपती बाप्पा जय. सर्वांचे मनपूर्वक आभार. मी कोकण सातचे बाळू आलावलकर यांच्याकडे माईक सुपूर्द करत आहे. तत्पूर्वी आपल्या महिला शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय नीलमताई पालव यांना विनंती करतो की त्यांनी या मंडळासाठी आणि या ठिकाणी आलेल्या सर्व प्रेक्षकांसाठी 2 शब्द संबोधित करावं. धन्यवाद. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कनेडी शाखा आयोजित नवरात्रोत्सव 2024 मंडळाचे खूप खूप कौतुक. खूप जोरदार कार्यक्रम इथे होत असतात. आम्हाला व्हिडिओ आणि फोटोज बेन्नी आणि मुकेश भाई सगळेच टाकतात, त्यावरून समजतं. आज मला या व्यासपीठावर या रंगमंचावर आज मला सन्मानित करण्यात आलं, मला बोलवण्यात आलं. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुकाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर प्रथमेशजी सावंत, मुकेशजी, बेन्नीजी आणि सर्व पदाधिकाऱ्यांना करांचं मी धन्यवाद व्यक्त करत असतानाच तुम्हा सर्व महिला भगिनींना दसऱ्याच्या शुभेच्छा आणि पैठणी खेळासाठी शुभेच्छा व्यक्त करते. मला तर असं वाटतं तुम्ही सगळ्याजणी पैठणीच्या विनर असू शकता आणि सगळ्यांना पैठणी मिळावी अशी देवीच्या चरणी प्रार्थना करते. थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मॅडम. सर्वांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावं आणि आमचे मित्र पैठणीचे बादशाह, पैठणी खेळासाठी ज्यांचा कायम भाऊजी, आमचे लाडके भाऊजी बाळू आलावलकर यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाला सुरुवात करावी. हॅलो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नाटक हरकुळ विभागीय शाखा सांगवे कनेडे आयोजित नवरात्रोत्सव. आज विजयादशमीचा दिवस आहे आणि आपण येथे खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी या खेळ पैठणीच्या कार्यक्रमात ज्या महिला सहभागी होऊ इच्छितात, ज्या इथे उपस्थित आहेत, त्यांनी आपली इथे उपस्थिती दर्शवायची आहे. स्टेज समोर काउंटर आहे, साईराम दळवी बसले आहेत, त्यांच्याकडे आपली नाव नोंदणी करायची आहे आणि आपला जो बॅच आहे तो घेऊन जायचा आहे. जर कोणी महिलांनी तो बॅच घेतला नसेल, कृपया पुढे येऊन तो बॅच घ्यायचा आहे. त्या बॅचवरच तुमची ओळख या कार्यक्रमात ठरणार आहे. तो बॅच कोणी हरवायचा नाही, कृपया विनंती आहे. लगेच आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. मी बाळू आलावलकर यांना विनंती करतो, लवकरच त्यांनी कार्यक्रमाची सुरुवात करून घ्यायची आहे. मितेश बघ. चला स्पर्धक क्रमांक 1 ते 10 या व्यासपीठावर. स्पर्धक क्रमांक 1 ते 10.
ज्यांचा बॅच क्रमांक 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असा आहे त्यांनी व्यासपीठावर या 1 ते 10. त्याच्यानंतर 11 ते 20 सज्ज राहायचं आहे. त्याच्यानंतर 21 ते 30 सज्ज राहायचं. स्पर्धक क्रमांक 1 ते 10 या सावकाश या इथं. अजय ती वायर बघ, वायर वायर. हे बघ इथे पण, हे बघ इथे पण आहे. इथून राहा, इथून पाठी जाऊ नका जास्त पडा. क्रमांकाने राहा 1 2 3 4. बस बस तिकडे पण जास्त. सर काय इकडे इथपर्यंत इथपर्यंत. विद्येश रेडी. समीर अजय सुस्वागतम. हरकुळ नाटक विभागीय शिवसेना शाखा उद्धव बाळासाहेब ठाकरे कनेरी शाखाच्या वतीनं सार्वजनिक नवरात्र उत्सव 2024 आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा खेळ पैठणीचा अर्थातच होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हा संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह आहे कोकणसाज लाईव्हच्या माध्यमातून. कोकणचं नंबर 1 महाचॅनल ज्यांचे जवळपास 3,66,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. कोकणात एकही चॅनल असा नाही आहे. अशा चॅनलच्या माध्यमातून हा संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह करण्यात येतो आहे. सगळ्यांनी सहभागी व्हा. अजूनही कोणाला नाव नोंदणी करायची असेल तर व्यासपीठाच्या उजव्या बाजूला या ठिकाणी बॅच मात्र जरूर घ्या, कारण तो बॅच खूप महत्त्वाचा आहे. एकूण 4 राऊंड होतील. पहिलेच क्लिअर करतो. जो नियम आहे अटी आहे कोकणसाज लाईव्हच्या आमचे मार्केटिंग हेड जे आहे समीर सावंत त्यांच्याकडे असतील आणि कोकणसाज लाईव्हच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या संपूर्ण आयोजकांसाठी. जरा जोरदार टाळ्या पाठीमागेपर्यंत. बोला अंबे माते की. कार्यक्रम किती स्पर्धक कमी असते तरी तेवढाच लागणार, काळजी करू नका. हां तर सुरुवातीलाच या स्पर्धक क्रमांक 1 ते 10 स्पर्धक व्यासपीठावर आहे. आम्ही सगळे सोपे सोपे गेम आणलेले आहेत. 3 ते 4 राऊंड आहेत, परंतु ते तुम्हाला केले पाहिजेत, खेळले पाहिजेत आणि त्याच्यातून तो संपूर्ण कार्यक्रम पुढे पुढे जाणार. सरप्राईज काय असेल, आमचे लाडके परममित्र डॉक्टर प्रथमेशजी सावंत यांच्याकडून एक सरप्राईज आहे. गेल्या वर्षीसुद्धा होतं, ह्याच वर्षीसुद्धा आहे. ते तुम्हाला कार्यक्रम सुरू झाल्यानंतर सांगेन. जेव्हा 3रं राऊंड असेल तेव्हा मी काय सरप्राईज आहे ते सांगेन. त्या कार्यक्रमाची सुरुवात करतो. स्वय असुनी ब्रह्मावतार कणकवलीत बैसुनी दिगंबर स्वतःची मनवी भालचंद्र अशा परमहंस भालचंद्र महाराजांच्या चरणी नतमस्तक होतोय. आई दुर्गा मातेच्या चरणी साष्टांग दंडवत अर्पण करून ज्यांनी परस्त्रीला माते समान समजा असा आदर्श घालून दिला, असा सगळ्यांचाच लाडका राजा, आपल्या सर्वांचा लाडका राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा करून या कार्यक्रमाची सुरुवात करतात. जोरदार टाळ्या या 10 स्पर्धकांसाठी झाल्या पाहिजेत. जसा बांदेकर साहेबांचा कार्यक्रम होता पहिला होम मिनिस्टर, त्याप्रमाणेच होणार. पहिल्यांदा ओळख होईल, उखाणं घ्यावं लागेल. घ्याल ना सगळ्यांनी? शंकराच्या पिंडीवर बेर व्हायला जाऊ नका, जरा वेगवेगळी उखाणी घ्या. ओके.
तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रवास करत असताना, दौरा करत असताना सलग जवळपास हा 15वा-16वा कार्यक्रम आहे कोकण साज लाईव्हचा. काल शिरोड्यामध्ये होतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक भावोजी आज कार्यरत आहेत. खूप भावोजी झाले, पण सगळ्यांचे लाडके भावोजी कोण? जरा मोठ्याने आदेश भावोजी कोण? आदेशजी बांदेकर साहेब. तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आमचे मार्गदर्शक गुरुवर आहेत, ते गुरु द्रोणाचार्य आहेत माझे ते. तर त्यांच्यासाठी टाळ्या झाल्याच पाहिजेत. त्यांना सुद्धा विनम्र अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. स्पर्धक क्रमांक 1 या. आवाज खाली द्या आणि माईकचा आवाज द्या. हॅलो, नाव सांगायचं आणि उत्तर माझे नाव जवळ घ्या माईक फक्त. माझे नाव कमी दीपा करा. पंढरी सावंत. महालक्ष्मीच्या समोर ओटीवरते वाकून पंढरी सावंतांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. आई तुमच्यासाठी एक मिनिट त्यांच्याकडे द्या. ह्याच्यामध्ये एक चिठी आहे, ती चिठी घातली पाहिजे. त्यामध्ये काय असेल ते कॅरेक्टर तुम्हाला केलं पाहिजे. सांगतो, सोपं आहे, जास्त मोठं काय नाही. द्या. वा, सोपं आहे. तुम्हाला नृत्य करायचं आहे. एक म्युझिक दिला जाईल ट्रॅक, त्याच्यावर तुम्हाला डान्स करायचा आहे. ओके, सोपं आहे. द्या. दे विद्देश. क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. असलं पाहिजे, मात्र त्याला गुण आहेत. फेरी अशीच नाही आहे ती, त्या प्रत्येक फेरीला काही ना काही गुण असतील, ते समीर सावंत देतील. क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ओके, जोरदार टाळ्या ताईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 2 या. सोपं आहे. प्रश्न म्हणाल अजिबात नाही, प्रश्न उत्तरच कॅन्सल केलं आहे. हे सुद्धा सावंत साहेबांनीच सांगितलं. प्रथमेशजीने सांगितलं की प्रश्न उत्तर वगैरे नको, म्हटलं नाही, कॅन्सल. सुरू. माझे नाव शांती पॉली फर्नांडिस. आवाज दे रे. हां, उकान. आजच्या घरात, आमच्या घरात पलंग, पलंगावर गाडी, गाडीवर उशीवर घरात वाजला एक. पॉलीरावांचे नाव घेते, हरिश्चंद्र चव्हाणांची लेख. तवसी पिकरे ना बा, आवाज मिळत नाही. परत घ्या जरा उकाना. आजच्या घरात, आमच्या घरात पलंग, पलंगावर गाडी, गाडीवर उशीवर घरात. पॉलीरावांचे नाव घेते, हरिश्चंद्र चव्हाणांची लेख. वा, जोरदार टाळ्या झाल्या. काळा चिठी एक. सोपं आहे. माईक घ्या जवळ. तुम्हाला कावळ्याचा आवाज काढायचा आहे. कावळा कसा आरडतो? काव काव. चिमणी. चिव चिव. ओके, आणि आता एक म्हैस कशी आरडते? म्हैशीचा आवाज काढायचा आहे, किंवा गाय हंबरतानाचा आवाज काढायचा. चालतं. सोपं आहे, एकदम सोपे आणलेले आहेत. गाईचा आवाज काढा. गाय कशी हंबरते वासराला बघून? वासर आलं नाही तर, किंवा वासर जवळ असेल तर कशी हंबरते? सोपं आहे. कशी? ओके, ठीक आहे. कुत्रा कसा भुंकतो? भो भॉ करत नाही, व्यवस्थित भुंका. सोपं दिलंय आता. कुत्रा कसा भुंकतो? भो. नाही, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. ठीक आहे, प्रयत्न चांगला आहे. या स्पर्धक क्रमांक 3. सोपं होतं. कुत्रा कसा भुंकतो ते. नाव घ्या आणि उखाणं घ्या. माझं नाव सुनीता सुधाकर सावंत. उखाणं. गुलाबाच्या फुलाला कळी आली दाट, सुधाकरांचे नाव घेते, पैठणीचा आहे थाट. वा, तुमच्यासाठी मॅजिक बॉक्स. त्याच्यातली एक चिठी काढायची. काय असेल ते कॅरेक्टर तुम्हाला केलं पाहिजे. सोपी आहे ते. बघा, नृत्य झालं तुम्हाला. दे म्युझिक. नाचलं पाहिजे. सुरू. टाळ्या झाल्या पाहिजे. प्रत्येक स्पर्धकासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. हा तुमचा कार्यक्रम आहे. हरकुळ नाटळ विभागीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा कनेडी यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ओके. एक कडवं नाचलं पाहिजे. या स्पर्धक क्रमांक 4. नमस्कार, माझे नाव पूजा प्रसाद सावंत. उकान. नदीच्या काठी हिरवीगार झाडी, प्रसादरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. ओके, काढा चिठी एक. द्या. सोपं आहे. तुमच्या मिस्टरांना, पतिदेवांना हाक मारायची आहे, जेवायला बोलवायचं आहे मालवणीमध्ये. कसं बोलवाल?
माईक जवळ घ्या जरा. हां, तुमच्या मिस्टरांना, मिस्टर टी व्ही बघतायत, तुम्हाला जोराची भूक लागलेली आहे, बोलवा जेवायला. कसं बोलवाल? ओ जेव किया. जरा व्यवस्थित. बरोबर आहे, नेहमी हाक मारता तशी जेवायला. हां, मालवणीत. हां, मालवणीमध्ये. जवळ घ्या माईक. ओके. ओ जेव केव्हा. एवढ्या प्रेमाने ते टी व्ही बघतायत, तुम्हाला भूक लागलेली आहे. ओ जेवायला या. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 5 या. नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा प्रकाश गावकर. उकाना. आडनाव गावकर, सांगवे माझे गाव. प्रकाशरावांचे नाव घेते, प्रतीक्षा माझे नाव. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. काढा चिठी. सोपं आहे. तुम्हाला पाळणा गीत म्हणायचं आहे. पाळणा, जेव्हा मुलाला पाळण्यात घालतात ना, ओके, ते पाळणा गीत म्हणायचं आहे. बोलू? हो, म्हणा. कुळ कुळ घुंगुर वाळा, कुळ कुळ घुंगुर वाळा, हा थांबवाता चाळा माझ्या बाळा, तू नीज रे लडी बाळा, माझ्या बाळा, तू नीज रे लडी बाळा. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. गेली रे राजा, टाळ्या का कमी पडतायत त्याच्यासाठी? गाईंची वास रे, झोपी गेली रे राजा, गाईंची वास रे, घरट्या घरट्यातून निघाली चिमणी ही पाक रे, तू झोपी जा बाळा, तू झोपी जा बाळा, हा थांबवाता चाळा माझ्या बाळा, तू नीज रे लडी बाळा. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 6. नमस्कार, माझं नाव साक्षी सतीश सावंत. उकाना. शिवाच्या मंदिरात दारी उभा नंदी, शिवाच्या मंदिरात दारी उभा नंदी, सतीश सावंत यांच्या संसारात मी सदा आनंदी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. ताई किती? ओके, डान्स आहे. डान्स, नृत्य आहे. डान्स सगळ्यात सोपा असं मला तरी वाटतं. घ्या. दे म्युझिक. आवाज दे. गुण आहेत. हा, गुण आहेत त्याला. डान्स केला तर लगेच गुण मिळण्यात येते. ओके, असं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 7. माझं नाव आरती दिवाकर देसाई. नाव घ्यायचं. उखाणा. अंड्यावर अंडे 7 अंडे, त्याच्यावर ठेवली साखरेची परात, दिवाकर बसले दरवाजात, मी कशी जाऊ घरात. वा, क्या बात आहे. सही काढा चिठ्ठी. हे काय समजत नाही. सोपं आहे. मासे विकायचे आहेत. मासे म्हणजे त्याचे डायलॉग मारायचे आहेत. मासे कसे विकतात? सकाळी येतात ना मासे विकायला. हां, कसे? माईक जवळ घ्या. ॲक्शन नाही केली तरी चालेल. सुरू. मासे विकणारा जो ओरडत असतो ना, तसं फक्त ॲक्टिंग करा. ॲक्टिंग नको करा, डायलॉग मारा. सुरू. गुण आहेत. हा, प्रत्येकाला गुण आहेत. प्रश्न अजिबात नाही त्याच्यात एकही. मासे विकायचे आहेत तुम्हाला. सुरू. या व या मासे घ्या, या व या मासे घ्या. कसले मासे आहेत तुमच्याकडे? मासे कसले आहेत ते सांगा. मासे ताल्ले आहे, दोडिया आहे, सुरमई आहे. अरे बापरे, सुरमई कशी किलो? 700. 700 रुपये. स्वस्त झाली वाटतं. जोरदार टाळ्या बाहेर त्यासाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 8 या. सुरमई 700, कमी आले. 1200 होते का? नमस्कार, माझे नाव विद्या विजय तोरसकर. उखाणा. छत्रपती शिवाजी महाराजांचे हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, विजय तोरसकरांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी. जोरदार. इथेच थांबा, बदललं नाव वाटतं. होय ना? काढा. दे. काढा चिठी. सोपं आहे. दे विद्येश, जरा चांगली गाणी दे.
नाचायचं आहे. हां, सोपं आहे एकदम. नृत्य करायचं आहे. ओके, सुरू. टाळ्या झाल्या पाहिजे तरच त्यांना तो चिअर येणार. क्या बात आहे. ओके, जोरदार टाळ्या ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 9. नाव घेतो तू विसरलं. या पुढे. माझं नाव शालिनी श्रीकृष्ण बुटे. उकान. फुलात फुल जायचे श्रीकृष्ण माझ्या. पूर्ण करा. फुलात फुल जायचे. पुढे. दुसरं घेतलं तरी झालं, असं काय नाही. ओके, काढा चिठी. द्या. सोपं आहे. तुम्हाला आईला हाक मारायची आहे मालवणीमध्ये. आईला बोलवायचं आहे, परंतु मालवणीमधून बोलवायचा. म्हणजे घरी बोलवतो तसं मालवणी. ओके, आईला बोलवायचं आहे जेवायला. आईला बोलवतं तसं. ती आई जेवायला येईल. तेच मालवणीत फक्त म्हणा. आईला मालवणीत कसं बोलवणार? ये आई जेवायला येईल. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 10. माझे नाव निकिता निलेश सुतार. उकन. ओंकाराच्या नावात अकार उकार मकार. निलेश सुतारांमुळे माझे स्वप्न झाले साकार. क्या बात आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. काढता चिठी. वा, सोपं आहे. गणपती बाप्पांची आरती येते. हा, म्हणा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वाजवा टाळ्या. नुरवी पूर्वी हा, सुरू. तुम्हीच म्हणा. बरोबर आहे. नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठशेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मा प्रेम कामना पूर्ती. पूर्ती. जय देव जय देव. ओके ओके. गणपती बाप्पा या इथे द्या. तुमच्या ग्रुपचं नाव आहे गणपती बाप्पा. आता आम्ही नावं घेत बसणार नाही. गणपती बाप्पा मोरे या ग्रुपने व्यासपीठावर या म्हटलं की व्यासपीठावर यायचं. ओके, बसा कुठेतरी एकत्र. विदेश. चला, स्पर्धक क्रमांक 11 ते 20. 11, 12, 13, 20 पर्यंत. नाही नाही, 11 ते 20. सहभागी सर्व स्पर्धकांना आकर्षित भेटायचे. पहिल्या विजेत्या पैठणी आणि पन्हाळकर मेडिकल यांच्याकडनं सोन्याची लढत लिहून द्या. या 11 ते 20 या. अकरा ते 20 क्रमांकाने राहा. जास्त पाठी जाऊ नका. इकडे इकडे पण जास्त जाऊ नका. 11, 12, 13, 14, 15 क्रमांकाने राहा. संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह आहे. या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा महिला जिल्हा प्रमुख सन्माननीय नीलमताई पालव यांचं या ठिकाणी आगमन झालेलं होतं. अगदी मनापासून स्वागत. पहिल्यांदा भाऊजी म्हणून कोणी नाव ठेवलं असेल मला तर ते आमच्या नीलमताई पालव. त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप वर्षापूर्वी 21 वर्ष झाली तिथपासून कार्यक्रम करतो. या स्पर्धक क्रमांक 11. नाव सांग. माझं नाव सौ दीपिका मिथुन माळोदे. उकल. आकाशीच्या अंगणात ब्रह्मा विष्णू महेश. आकाशीच्या अंगणात ब्रह्मा विष्णू महेश. मिथुन रावांचं नाव घेते आज शिवसेनेच्या दसऱ्याच्या कार्यक्रमाच्या वेळेस. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काढा चिठी. आईबद्दल 2 शब्द. आई. आईबद्दल जेवढं बोलेन तेवढं मी कमीच नक्कीच असेल. आहे. तरी पण 2 शब्द. तरी पण 2 शब्द बोलते. अगदी जन्मल्यापासून ते शेवटच्या क्षणापर्यंत ती असेपर्यंत जी आपल्या जवळची असते ती म्हणजे आई.
आणि आपले जे संस्कार घडतात, आपल्या जे योग्य मार्गदर्शन करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लेडीजची सगळ्यात जवळची मैत्रीण कोण असेल ती फक्त आई असते. आणि माझं तर असं म्हणणं आहे प्रत्येक लेडीजला की सगळ्यात जवळची मैत्रीण जर तुमची कोण असेल तर आईच असेल. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोण चांगलं मार्गदर्शन करू शकत नाही. वा, थँक्यू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 12. हे पाठीमागे बघा मॅडम, जास्त पाठी जाऊ नका. नमस्कार, माझे नाव सौ संजना संजय सावंत. उखाणं घे. साजूक तुपात नाजूक चमचा. संजय रावांचे नाव घेते, आशीर्वाद असू दे सर्वांचा. वा, मॅडमांसाठी एक गाणं दे. हा. क्या बात आहे, क्या बात आहे. हा जोश असाच असला पाहिजे. समीर. ओके ओके ओके. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 13. गुणांवर लक्ष द्या. माझं नाव प्रतीक्षा बाळकृष्ण तवटे. उखाणं. दारी होता गुलाब त्याला आली कळी. बाळकृष्णांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी. काढा चिठी. सोपं आहे. दुर्गा मातेची आरती म्हणायची. जमेल? दुर्गा मातेची एक कडवं म्हटलं तरी चालेल. दुर्गे दुर्गटबाई माईक जवळ तुझं विना संसारी. अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी आत जन्मो मरणाते वारी. हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमतनी. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बोला अंबे माते की. क्या बात आहे. या स्पर्धक क्रमांक 14. माझे नाव सायली सुनील वाळके. उखाणं. दत्त दत्त दत्ताची गाय, गाईचं दूध, दुधाचं ताक, दही, दह्याचं ताक, ताकाचं लोणी, लोण्यात केला प्रसादाचा शिरा. केला शिरा केला. पुढे सांगा. असं दे, असं दे. त्यात केला बदामाचा शिरा. सुनील यांचे नाव घेते. झांगला कसा झांगला उखाणं. या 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 इथे. ठीक आहे. त्याच गाईचा आवाज फक्त काढून दाखवा. नको चिठी काढू. गाईचा आवाज काढा. सांगतो माईकवर. त्याच गाईचा आवाज काढा. गाईच्या दुधापासून पदार्थ बनवलात ना, शिरा बिरा. आंबे आंबे. या पुढे या पुढे जाईल. गाईचा आवाज आहे. हा आंबा आंबे. या स्पर्धक क्रमांक 15. जास्त पाठी जाऊ नका. हॅलो, माझं नाव रेश्मा राधाकृष्ण तवटे. उखाणं. ताळ तडाचा पान वडाचा फूल उंबराचा उंबराचा फूल दिला वाण्याला. वाण्याकडून घेतली सुपारी. सुपारी दिली व्यापाऱ्याला. व्यापाऱ्याकडून घेतले रुपये 15. 15 रुपयाची घेतली साडी. माडीवर जाऊन मोडली घडी. माडीवर होती खोली. खोलीत होता पलंग. पलंगावर होती गादी. गादीवर होती उशी. उशीवर होती कपबशी. कपात होती चाय. चायत घातली खारी. राधाकृष्ण नाव आहे ना भारी. या जोरदार डाळ झाला पाहिजे. ताई गाडी तुम्ही काही काढूच नका. या स्पर्धक क्रमांक 16. उखाणं एवढं लांब घेतलं ना, मला वाटलं थांबते की नाही कणकवलीत गाडी. माझं नाव शरयू शरद नार्वेकर. उखाणं. अशोक वनात लावल्या केळी. शरद शेटजींचे नाव घेते होम मिनिस्टर वेळी. काढा चिठी. सोपं आहे. दे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. ओके ओके. जोरदार टाळ्या. या त्यानंतर स्पर्धक क्रमांक 17. माझं नाव दीपाली प्रवीण सावंत. उखाणं. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. प्रवीण रावांसारखा साथीदार जन्मोजन्मी हवा. वा, चिठी काढताय. द्या. एखादं गाणं किंवा कविता म्हणायचं आहे. गाणं येतं. पोयम चालेल. हां कविता चालते की. माईक जवळ घेऊन. इंग्लिशमध्ये आमच्या लिंगेसाठी. हो चालतं. विल शॅल ओव्हरकम. विल शॅल ओव्हरकम. विल शॅल ओव्हरकम समडे. हो डीप इन माय हार्ट आय डू
believe that we shall overcome someday. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन। हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन। ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. काय बात आहे मॅडम. या स्पर्धक क्रमांक 18 1 माझे नाव पेरपेतीन मायकल पिंटो. ओके. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, मायकल रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. की जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात आहे, क्या बात आहे. शेती काढाल मॅडम. खरोखरच छान उखाणा आहे. लाईव्ह कार्यक्रम आहे, नक्कीच जिथे लिंक टाकाल तिथे ते उखाणा ऐकायला जाणार. दे म्युझिक. टाळ्या कमी पडता कामा नये. माझ्यासाठी वाजू नका, यांच्यासाठी वाजवा. प्रत्येक स्पर्धकासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. तर हा कार्यक्रम तेवढाच रंगत जाणार. उत्तर एकदम सोपे गेम आहेत, धावणार नाही, खायला लावणार नाही. ओके ओके, थँक्यू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 19. नमस्कार, माझं नाव मयुरी रुपेश सातारडेकर. उखाणा. लग्नामध्ये आला होता बँडवाला साला, लग्नामध्ये आला होता बँडवाला साला, रुपेश रावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला. साला, क्या बात आहे, क्या बात आहे. काढा चिठी. नवीन काहीतरी ऐकायला मिळालं कनेरी. 17व्या कार्यक्रम ना, 16व्या कार्यक्रमात काहीतरी ऐकायला गावं. हे व्यवस्थित रेकॉर्ड केलं आहे ना. ओके. तुम्हाला नाच रे मोरा नाचते गाणं होतं बघा, म्हणायचं आहे माईकवर. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांची वारा घुमला रे. आता तुझी पाळी मीच देते टाळी, आता तुझी पाळी मीच देते टाळी, फुलो पिसाराना. बस बस, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जास्त फुलवू नका. त्याच विधीने टाळी दिली आणि त्या दिवशीचा कार्यक्रम कॅन्सल झाला. आज घ्यावा लागला, होय ना. नमस्कार, माझे नाव नेहा निलेश सातर्डेकर. उखाणा. गुलाबी साडीवर भरजरी धार, निलेश रावांचे नाव घेते, पैठणीचा थाट. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आहे ती गुलाबी साडी आहे. दुसरं दे. नृत्य केलं पाहिजे, एकदम सोपं. स्टार्ट. सुरू. लाजू नका. स्टार्ट. नाचा बिंदास. ओके ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. लाजायचं नाही, बिंदास. ॲक्च्युली कसं माहिती आहे, खरोखर त्या डॉक्टर प्रथमेश सावंत साहेबांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजव. सांगतो का ते, जोरदार टाळ्या वाजव. त्यावर्षी मी चेंज करायला बघत होतो, दुसरा अँकर द्यायला बघत होतो, पण ते बोलले नाही तूच पाहिजे. तुम्हाला असा अँकर मिळाला आहे, माझं मोठे पण सांगत नाही आहे, जो सांभाळून घेऊन चालतो. आणि सरप्राईज पण त्याच्या वतीनंच आहे, सावंत साहेबांच्या वतीने. काय ते तुम्हाला जाऊन नंतर सांगतो. तुमच्या ग्रुपचं नाव आहे मंगलमूर्ती मोरया. काय? ओके, मंगलमूर्ती मोरया. वरती या म्हटल्यानंतर व्यासपीठावर यायचं. स्मरणशक्ती आहे. हा मोरया कुठेतरी गडबड करणार. त्यांचं गणपती बाप्पा, तुमचं काय सांगितलं असतं आता. मंगलमूर्ती मोरया. ओके, बसा कुठेतरी. चला, स्पर्धक क्रमांक 21 ते 30. आणि कोण स्पर्धक आलेले? स्पर्धक क्रमांक 21 ते 30. चला पटपट. किती झाले? अजून कोणाला नाव नोंदणी करायची असेल तर व्यासपीठाच्या उजव्या बाजूला संपूर्ण टीम आहे. हरकुळ नाटक विभागीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा कनेरी यांचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, व्यासपीठाच्या उजव्या बाजूला. अजून कोण असेल तर या. सहभागी सर्व स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू मिळणार आहे. तर प्रथम क्रमांकाची पारितोषिक आहे महापैठणी आणि पन्नाळकर मेडिकल यांच्याकडून सोन्याची नथ आहे. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे सेमी पैठणी
आणि तृतीय क्रमांकाचं सुद्धा पारितोषिक आहे सेमी पैठणी. अशी 3 पारितोषिकं आहेत आणि सहभागी सर्व स्पर्धकांना या ठिकाणी आकर्षक पारितोषिकं मिळणार आहेत. ठीक आहे. या स्पर्धक क्रमांक 21 सर का इकडे थोडं बस. माझं नाव ऋतिका राजेश सातार्डेकर. कोकण. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी राजेशरावांचे नाव घेते विजयादशमी दिवशी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ते म्युझिक यांच्यासाठी. इथे आहे मॅडम, इथे तुमच्यासाठी नृत्य करायचं आहे. ओके, सुरू गुण आहेत ना याला. असंच नाचायचं नाहीये. नाचलात की लगेच गुण मिळणार. तिकडे किती देणार, काय देणार त्यांच्या हातामध्ये. ओके ओके ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 22. हा संपूर्ण कार्यक्रम मित्रांनो लाईव्ह आहे. हॅलो, माझे नाव दीपिका दिगंबर सावंत. उकान. गळ्यातील मंगळसूत्र हिरे मोती जोडले दिगंबर सावंत यांच्या नावासाठी आई बाप सोडले. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पण आई बाप सोडू नका. हां, काढा चिठी. सोपं आहे. द्या माईक त्यांच्याकडे जरा. ओके, आवडत्या प्राण्याचा आवाज काढायचा आहे. कुठला आवडता प्राणी तुमचा? जवळ जरा माईक. आवडता प्राणी कुठला? मांजर वगैरे. हां, तुमचा आवडता कुठला? मांजर. हां, सुरू. हा बोक्याचा झाला, मांजराचा काढा. हां, मांजराचा. सुरू. तुम्हीच सांगितलं ना. ओके, भुकेलेला आहे असं वाटतं, होय ना? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बरोबर आहे. या स्पर्धक क्रमांक 23. कणकण कुदळी मनमन माती उभारले भीती शितारले काम सासूबाईच्या पोटी जलमले राम राम नाही म्हटले नाव नाही घेतले 32 पाना लावला चुना शेरभर सुपारी फोडू कशी सदरेर बसून बोलू कशी सदार सोन्याची नदार पुरुषाची पहाड तळाचा पान वडाचा सोजी गव्हाची बहीण भावांची लेक मांजरेकरांची सून लाडांची लाडांच्या घरी चौघीनारी स्वयंपाक करून भरला ताट संजय शेटचे नाव घेते शिवसेनेच्या मंडपात. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तुम्ही चिठी काढूच नका. या स्पर्धक क्रमांक 24. माझे नाव जयश्री जयसिंग पाटकर. आजगाव माझगावात कोली कोलीत पलंग पलंगात ताटात पेढे बेड्यावर बसली माची चेशिक शेडे काशी मी धरते एकादशी. क्या बात आहे. काढा चिठी. त्यांना सोडलं पण तुम्हाला नाही सोडणार. द्या चिठी द्या. वा, सोपं आहे. पाळणा गीत म्हणायचं आहे. हां, सुरू. लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई आज माझ्या पाडसाला झोप का येत नाही लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 25. या समीर. माझे नाव संजना संजय सावंत. ओकान. गणपतीच्या देवळात लावली फुल वाद संजय सावंतांचे नाव घ्यायला आज खेळायला केली सुरुवात. आणि 3 उकाणी घ्या पटपट. सुरू. स्टार्ट. माईक जवळ धरून घ्या. माईक जरा जवळ धरा. वरती घ्या माईक. ओके, सुरू. स्टार्ट. गणपती शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून संजय सावंतांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. पुढे पुढे 3 घ्यायचे आहेत. कुठली पण घ्या, असं काय नाही. अजून 2 राहिलेत. येतात. कुठलं पण घ्या. जरा लवकर घ्या. ओके, चालेल. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 26. 3 उखाणी घ्यायची होती. सोपी होती. हां. माझे नाव छाया चंद्रकांत मस्कर. उखाणं. फुलात फुल जाईचे चंद्रकांत शेट यांचे नाव घेते खरे प्रेम आईचे. वा, क्या बात आहे. त्यात आईबद्दल काहीतरी सांगावं 2 शब्द. कशी होती आई, काय आहे आई, काय करते आई? माईकवर सांगलं पाहिजे ना. हां, ओके. आई माझी खूप प्रेमळ होती. भरपूर माया करायची. ओके.
आवडीने पदार्थ करून घालायची. कुठला हो? कुठला आवडेल तो. तुम्हाला कुठला आवडायचा तेव्हा? आई कुठला करून घालायची? पुरणपोळी, पुरणपोळी वगैरे, शेवया. शेवया वगैरे. ठीक आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 27. आईबद्दल सांगणं कठीण आहे खूप. माझं नाव रेश्मा चेतन धरणे. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी चेतन रावांचे नाव घेते 7 जन्मासाठी. वा, चिठी काढताय? दे. नृत्य करायचं. स्टार्ट. सुरू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. क्या बात आहे. क्या बात आहे. ठीक आहे, ठीक आहे. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 28. नमस्कार, माझं नाव रिद्धी लक्ष्मीकांत लाड. आयुष्याचे गणित हृदयाच्या वहीत लक्ष्मीकांतरावांचे आयुष्य मागते आईबाबांसहित. नक्कीच नक्कीच तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच आई अंबे मातेच्या चरणी प्रार्थना. काढा बघूया चिठी. हा सोपा आहे. हा एक विनोदी प्रश्न आहे. हां, तुमच्या सासूबाईंची एक चांगली गोष्ट सांगायची आहे. सगळ्याच गोष्टी चांगल्या हा, आहेत. त्याच्यातली एक सांगा. आई खूप प्रेमळ आहेत, समजून घेतात, सांभाळून घेतात. ओके. त्यांच्यापेक्षाही मी लाडकी आहे. अरे बापरे. आणि त्याच सासूबाईंची एखादी वाईट गोष्ट सांगायची. अरे बापरे. आता हां, विनोदी आहे, अगदी मनावर कोणी घेऊ नका. हां, आहे नसणारच तर सांगणार कशी, बरोबर ना? आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. या स्पर्धक क्रमांक 29. माझे नाव संजना शरद ठाकूर. उकान. डोळ्यात काजळ, ओठावर लाली, केसात मायालाय आबोली गजरा, शरदरावांचे नाव घेते बाई. हा काय प्रकार. अरे बाबा. बरं, स्पर्धक क्रमांक 30 कोण आहे? ओके, दे म्युझिक यांच्यासाठी. नृत्य करायचं. नृत्य सुरू. टाळ्या झाल्या पाहिजेत. क्या बात आहे, क्या बात आहे. नाचलं पाहिजे तरच गुण आहेत ते. हां, ओके ओके. थांब. ओके, तुमच्या ग्रुपचं नाव आहे अष्टविनायक मोरया. काय? बसा कुठेतरी. चला, स्पर्धक क्रमांक 31 ते 40. 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. किती आले? अजून कोण आहे? एक तरी. स्पर्धक क्रमांक 31 ते 40 आहे माझ्याकडे. या हळू या. स्पर्धक क्रमांक 31 ते 40 या. प्रथम क्रमांकाला आहे महापैठणी. त्यासोबतच असणार सन्माननीय पन्हाळकर मेडिकल यांच्याकडून आकर्षक सोन्याची नथ आहे. द्वितीय क्रमांकाला आहे सेमी पैठणी. तृतीय क्रमांकाला आहे सेमी पैठणी. आणि सर्व स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू आपल्याला मिळणार आहे. ओके. 38 नंबर कोण आहे? 38. या या. थोडक्यात राहिलेले सगळे स्पर्धक. 38 कुठे आहे? या स्पर्धक क्रमांक 38 झाले ना फायनल. सरप्राईज द्यायचं आहे. डॉक्टर प्रथमेशजी सावंत साहेब यांच्याकडून एक सरप्राईज आहे. हां, येऊ दे ना, आपल्याकडे भरपूर आहे. या स्पर्धक क्रमांक 31 सुरू.
हॅलो नमस्कार, माझे नाव स्नेहल राजकुमार कांबळे आहे. उखाण. शेतात काम करताना लागत होते ऊन, राजकुमार यांचं नाव घेते कांबळे यांची सून. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. ताई चिठी काढा, बघूया काय आहे. सोपं आहे. गाणं येतं एखादं गाणं किंवा कविता? पाहायला घेतलं मी. हा, पाहायला घेतलं मी. नाही, कविता किंवा गाणं. बरं चला म्हणा. बरं कविता म्हण. हा म्हणा. दोनच शब्दात. हो, दोन, एक ओळ तरी म्हणा. 2 शब्दात कविता कशी होणार? हा. कोणाचे ग कोणाचे सुंदर डोळे कोणाचे, त्या पाण्यातील माशाचे की माझ्या बाळाचे. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 32 या. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अमिता अशोक सावंत. उखाण. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातल्या ठुशी, अशोकरावांचं नाव घेते या खेळाच्या पैठणीच्या दिवशी. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. ताई तुम्हाला मासे विकता येतात? मासे? नाही. हा, बरं काढा, चिठी काढा. चिठी. सोपं होतं मासे विकायला मॅडम. द्या. आता ह्याच्यात काहीतरी कठीण आलं तर काय करणार? नशीब. दे म्युझिक. नृत्य करायचं आहे. आता एकदम सोपं आलं. द्या. डान्स नाही जमणार? जमेल? सुरू. स्टार्ट. गुण आहे, तसंच नाही आहे. राऊंड. प्रत्येक कॅरेक्टरला गुण आहेत, प्रत्येक कॅरेक्टरला. या बात आहे. ओके, असू द्या. स्पर्धक क्रमांक 33 इथे आहे मॅडम. माझे नाव अरुंधती हे अरविंद तुम्ही जे सावंत. कॅरेक्टर करताय त्याला गुण आहेत हा. एक भावाचे सोजी गव्हाची. थांबा मॅडम. हे जे तुम्ही करताय नृत्य म्हणा किंवा काय, या प्रत्येकाला काही ना काही गुण असणार, लक्षात घ्या. ते सगळं त्यांच्या हातामध्ये आहे, परीक्षकांचे. आता नाव सांग. माझे नाव अरुंधती अरविंद सावंत. उखाण. ताड ताडाचा बहीण भावाची सोजी गावाची, लेक साठमांची सून सावतांची, सावतांच्या घरी काय काय परी, राय रुक्मिणी स्वयंपाक करी, सुवर्ण स्वयंपाकाने भरलं ताट, आणि अरविंद सावंतांचे नाव घेते आज आहे पैठणीचा ताट. वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर पुढील स्पर्धक या. उखाणच एवढं लांब घेतलं आणि चिठी काय काढणार? हां. माझं नाव श्रद्धा उमेश सावंत. उखाण. सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खून, उमेशरावांचं नाव घेते सावंतांची सून. वा, चिठी मॅडम. हा सोपा बॉक्स आणलाय तुमच्यासाठी, एकदम सोपा आहे तो. वा, सोपं आहे. आवडती सिरियल? माईक जवळ धरा. स्वामी समर्थ. हां, कुठे राहतात ते? अक्कलकोट. अक्कलकोटला. पंढरपूरला गेलाय? हो. ओके. पंढरपूरला कोणतं प्रसिद्ध देवस्थान आहे? विठ्ठलाचं. ओके. विठ्ठल रुक्मिणी. विठ्ठल रुक्मिणी. त्या देवस्थानाला काहीतरी नाव आहे, सांगता येईल? विठ्ठल रुक्मिणी प्रसिद्ध देवस्थान आहे, बरोबर ना? त्या देवस्थानाला काहीतरी नाव आहे, सांगता येईल? पंढरपूरच आहे ना? हा, पंढरपूरचं. हो. सांगता येईल? आणि नाही. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 35. माझे नाव स्मिता प्रदीप सावंत. उखाण. मंगळसूत्राच्या 2 वाट्या, माहेर सासरची खून, प्रदीप सावंतांचे नाव घेते सुभेदारांची सून. क्या बात आहे. आईसाठी एक म्युझिक दे रे, बघूया. ओके, स्टार्ट. सुरू. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, नाचलं पाहिजे. नाचा नाचा. ओके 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 ओके. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आईंसाठी. त्यानंतर स्पर्धक क्रमांक 36. माझे नाव अंकिता अजित सावंत. उखाण. पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, अजितरावांमुळे आली माझ्या संसाराला जोडी. ओके, काढा चिठी एक. ओके, कावळ्याचा आवाज. सोपा आहे. सुरू. कव्वा कव्वा. कावळ्याचा आवाज. हां. काव काव चिमणीचा आवाज. चिव चिव चिव. ओके. गाई हंबरतानाचा आवाज, गाईचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढील स्पर्धा हा एक विनोदाचा भाग आहे.
माझे नाव हा. विनीता दिनेश सावंत. उगा ना. नाजूक अनारसे साजूक तुपात तळले दिनेश रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताई चिठी. वा, सोपा आहे. सिरियल बघता? पारू. कुठली? पारू. आवडता चित्रपट जोड्याने बघितलेला? चित्रपट बघितलाय जोड्याने? ओके, कुठला? माईक जवळ घ्या मॅडम. तुम्ही बघितला तो? हां, नाव आठवत नाही. ओके. माहेरची साडी बघितलाय? ओके. माहेरची साडीमधलं कोणाचं कॅरेक्टर आवडलं तुम्हाला? अलका कुबन. ओके. कुठे राहते ती? मुंबईला. ओके. मूळ गाव कोणतं त्याचं माहित आहे? दिगावळे. दिगावळे. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. त्यानंतर पुढील स्पर्धक क्रमांक 38. नमस्कार, माझे नाव श्रद्धा विनायक दळवी. उकान. अक्कलकोटचे स्वामी समर्थ, शिर्डीचे साई. विनायक दळवींचे नाव घेते ओंकारार्याची आई. वा, काढाल चिठी. 39 कुठे आहे तुमचा? 39. ओके. देवीची आरती म्हणायची आहे, कुठली पण म्हणा, पण देवीची पाहिजे. येईल म्हणता? दुर्गा मातेची म्हणा, मग अशी म्हटलेली एकाने. बरं, गणपती बाप्पांची म्हणा. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर औटी शेंदुराची, कंठी गलसे मुक्ता फळाची. जय देव जय देव. ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ताईंसाठी. तुमच्या ग्रुपचं नाव आहे अंबे माते की जय. काय? एकत्र बसा कुठेतरी. अंबे माते की जय या ग्रुपने वरती या म्हटल्यानंतर वरती यायचं आहे. ओके, बसा कुठेतरी एकत्र. अंबे माते की जय. तर छोट्याशा विश्रांतीनंतर परत आपण भेटू याच कार्यक्रमात. संपूर्ण सिंधुदुर्ग दौरा करत असताना जवळपास या 16व्या कार्यक्रमामध्ये आम्ही पोचलो याच कनेरी गावामध्ये. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल, ज्याचे सबस्क्रायबर आहेत 3,66,000पेक्षाही जास्त. असं पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. आपण कुठेही जाऊ नका. चला, गणपती बाप्पा मोरया आणि मंगलमूर्ती मोरया क्रमांकाने यायचा. पहिला गणपती बाप्पा यायचा आणि मग मंगलमूर्ती. या पटपट. गणपती बाप्पा. चला पटपट. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. या. गणपती बाप्पा मोरया. बसा. गणपती बाप्पा मोरया ग्रुप फक्त बसा. पुढे पुढे सरका. सरका पुढे पुढे. ओके, सरका. थोडं थोडं पाठी सर. बस. तुम्ही दोघांनी इकडे तोंड करून बसा. तुम्ही यांच्या पाठीमागे थांबायचं. जाऊ. मंगलमूर्ती मोरया यांच्या पाठीमागे एक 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 करून पाठीमागे थांबायचं. सरका इकडे आई इथपर्यंत. दे थोडे थोडे. सरका इकडे. ओके, आई सरका इकडे. सरका. तुम्ही इकडे तोंड करून बसा. सरका इकडे. या इकडे. बस. प्रत्येकाने एकेकीच्या पाठी उभे राहा, बाकी काही करू नका. पाठी पडाल तर बघा.
आई सरका सरका इकडे सरका. ओके घ्या स्ट्रॉ घ्या, सांगतो काय करायचं आहे. सोपा गेम आहे. एकही गेम एकही खेळ आम्ही तुम्हाला धावायचं नाही आहे, काय नाही, बसूनच खेळायचे आहेत. काळजी करू ना, व्यवस्थित घ्या मात्र. पटपट दे सावंत. समीर ओके जास्त दे जास्त दे. एके वेळी एकच स्ट्रॉ मारायचा. किती किती गणपती बाप्पा मोरया. किती एका वेळी एकच मारायचा, दोन दोन मारायचे नाहीत. बस बस बस. आणि लागले तर नंतर दे त्यांना. खाली थांब. तुम्ही इकडे बघा, लक्ष द्या इकडे. एका वेळी किती मारणार. विद्येश म्युझिक कमी कर. विद्येश एका वेळी किती मारणार. एकच मारायचं. दोन्ही हाताने असे असे मारायचे नाही. हां दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालतो, किंवा दुसऱ्या हाताने स्ट्रॉ दिला तर चालतो, उजव्या हातामध्ये डाव्या हाताने, परंतु असे असे मारायचे नाही. बघा लक्षात आलं. परत सांगतो हे बघा. नाही एका वेळी एकच मारायचा, ते लक्ष ठेवून असणार. तुम्ही यांच्याबरोबर भांडू नका. दोन मारलेले दिसले की एक काढून खाली टाकायचं. दोन मारले तर हां, एक मारला तर काढायचा नाही तर काढायला तो. ओके 1 मिनिटाचा अवधी आहे. समीर अरे स्टॉप वॉचला कोण आहे. आमच्या कार्यक्रमात माझ्याकडे मी काहीच ठेवत नाही, सगळं परीक्षकांच्या हातात, कारण लाईव्ह कार्यक्रम असतो. जरा सुद्धा चूक होता कामा नये याची मी दक्षता घेत असतो, कारण हे कोकणचं नंबर 1 महा चॅनल आहे. ओके 1 मिनिटाचा अवधी आहे. आणि लागले स्ट्रॉ तर यांना दे. हा पटपट येऊन वरती. रेडी विदेश काढू ब्रेक. ओके तर छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा येतोय. कनेरी गावामध्ये हा कार्यक्रम रंगलेला आहे. आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. प्रथम क्रमांकाला आहे महापैठणी आणि सोन्याची नथ आहे. अर्थातच पन्हाळकर मेडिकल कणकवली यांच्याकडून आकर्षक सोन्याची नथ आहे. द्वितीय क्रमांकाला आहे सेमी पैठणी. तृतीय क्रमांकाला आहे पैठणी. आणि प्रत्येक स्पर्धकाला सहभागी स्पर्धकाला हरकुळ नाटळ विभागीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखेच्या वतीने प्रत्येक स्पर्धकाला आकर्षक भेटवस्तू आहे. तसा कार्यक्रम या ठिकाणी रंगतोय. दुसरा खेळ आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो स्ट्रॉ मारण्याचा. एका वेळी एकच स्ट्रॉ मारायचा आहे. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल. ओके तुमचा टायमिंग सुरू होतोय. 1 मिनिटाचा अवधी आहे. तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. एका वेळी एकच मारायचा. एका मिनिटाचा अवधी आहे. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालेल. तुम्ही त्यांना सांगू नका, कसायला सांगा, असेल तर स्पीड कमी होणार नाही. हां चालतंय तसं. सावंत स्ट्रॉ स्ट्रॉ पटपट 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 दे. पिशवी घेऊन ये ना. संपले तरच दे. एका मिनिटाचा अवधी आहे. समीर ठेव पुढत. ओके थांबा. ओके मोजा. हातामध्ये काढून घ्या ते सगळे स्ट्रॉ आणि मोजा. हसू नका, पडणार स्ट्रॉ ते. एकही खेळ जो आहे तो आम्ही तुम्हाला दमवण्याचा घेतलेला नाही आहे. सगळे आमचे खेळ जे आहेत 3 राऊंड हे बसूनच खेळायचे आहेत आणि त्याच्यामधून गुण
मिळवायच्या आहेत. एकाही स्पर्धकाला आम्ही बाद करणार नाही, शेवटपर्यंत एकाही स्पर्धकाला बाद करणार नाही. बिनबाद पद्धतीची फेरी आहे. आजचा 16वा कार्यक्रम आहे आमचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. एकाही स्पर्धकाला आम्ही बाद करणार नाही. स्पर्धक क्रमांक 1 किती? 34. स्पर्धक क्रमांक 2 23. स्पर्धक क्रमांक 3 22. स्पर्धक क्रमांक 4 25. स्पर्धक क्रमांक 5 30. स्पर्धक क्रमांक 6 35. स्पर्धक क्रमांक 7 20. लिहितोयस ना? स्पर्धक क्रमांक 7 किती? 20. थांबा मॅडम. स्पर्धक क्रमांक 8 28. स्पर्धक क्रमांक 9 13. आणि स्पर्धक क्रमांक 10 28. 28. लिहिले सगळे? बघ जरा चेक कर. लिहिले ना? ओके. तुम्ही बसा. आता तुम्ही उभे राहा पाठीमागे. आता तुम्ही बसा. एका मिनिटात सेम प्रोसिजर आहे. त्यांनी जसे मारले तसेच मारायचे, एका वेळी एकच. आणि तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहा. केसामध्ये अडकतील. कसे पण बसा. बसा बसा. नको नका बसा. कसे पण बसा. बघूया. तू फक्त नंबर प्रमाणे लिह. हां बसू दे. कसं आपण सगळी शिथिलता दिलेली आहे या कार्यक्रमामध्ये, कारण व्यासपीठ परिस्थितीनुसार सगळं करावं लागतं. आम्ही सगळी मुभा दिलेली आहे आणि एकाही स्पर्धकाला आम्ही बाद करणार नाही. हे सन्माननीय डॉक्टर प्रथमेश सावंत यांच्याकडून तुम्हाला सरप्राईज आहे. शेवटपर्यंत एकही स्पर्धक बाद करणार नाही आम्ही, परंतु 3 पारितोषिकं कशी काढून देतो ते बघा. ओके रेडी? एका मिनिटाचा अवधी आहे. तुम्ही पण एका वेळी एकच स्ट्रॉ मारायचा, दोन्ही हाताने नाही, एका वेळी एकच. दुसऱ्या हाताचा सपोर्ट घेतला तर चालतो स्ट्रॉ देण्यासाठी किंवा पकडण्यासाठी. हां ओके रेडी? तुमचा टायमिंग सुरू होईल आता. स्टार्ट. एका वेळी एकच मारायचं. आम्ही गरबाप्रेमींना सुद्धा नाराज करणार नाही. बरोबर 11 वाजता गरबा चालू होईल याची आम्ही दक्षता घेतलेली आहे, काळजी करू नका. एका वेळी एक. थांब म्हटलं की थांबायचं. म्युझिकवर काही नाही आहे. म्युझिक बंद झाला तरी मारत राहायचं आहे. केस हात सोडले की ते अडकले पाहिजेत हा केसात, तेवढेच आम्ही मोजणार. म्युझिकवर काही नाही आहे. सुरू ठेवा. स्टॉप. थांबा थांबा. आता थांबा. हात सोडा. थांबा. मोजा. हल्ला तर पडणार, असलात तरी पडणार. पुढच्या दोन्ही ग्रुपने सज्ज राहायचं आहे. अष्टविनायक मोरया आणि अंबे माते की जय दोन्ही ग्रुपने सज्ज राहायचं आहे. सावकाश मोजा. एक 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 मोजा. घाई करू नका. त्यांचा एक एक गुण महत्त्वाचा आहे. स्पर्धक क्रमांक 12. बघा आता उलटे सुलटे सगळे नाही सांगणार. स्पर्धक क्रमांक 12 किती? 43. स्पर्धक क्रमांक 19 किती? 32. 19 ला 32. स्पर्धक क्रमांक 20 किती? 45. स्पर्धक क्रमांक बॅच सर्व करा. स्पर्धक क्रमांक 18 24 24. स्पर्धक क्रमांक 13 28. 13 ला 28. स्पर्धक क्रमांक 17 21. स्पर्धक क्रमांक 14 30. स्पर्धक क्रमांक 15 20. स्पर्धक क्रमांक 16 44. आणि स्पर्धक क्रमांक 11
19 19 आणि स्पर्धक क्रमांक 20 लिहिले आहेत बघ. 45 आहेत. किती आहेत? हां 46 आहेत. 46. ओके, बसा कुठेतरी एकत्र जाऊन. चला, अष्टविनायक मोरया आणि अंबे माते की जय. या, तुम्ही काही करू नका, फक्त बसा खाली. सावकाश उतरा. रेडी? लक्षात आलं ना? दोन्ही हाताने मारू नका फक्त, बाकी काय नाही, मोठासा नियम काय नाही. तुम्ही जास्त पाठी जाऊ नका, पडाल. समीर, तुमचा टायमिंग सुरू होतोय, लक्षात आलं ना? आता स्टार्ट. दुसऱ्या हाताचा सपोर्टसाठी वापर करा किंवा स्ट्रॉ देण्यासाठी वापर करा, चालतंय, परंतु दोन्ही हाताने मारायचे नाहीत. एका वेळी एकच हात वापरा, कुठला पण. नाटक हरकुळ विभागीय शिवसेना शाखा कनेरी आयोजित उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा कनेरी आयोजित हा पैठणीचा खेळ या ठिकाणी रंगतोय. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं पुन्हा एकदा आयोजन करण्यात आलं. खऱ्या अर्थाने कार्यक्रम जो होता हा गुरुवारी होता, परंतु वरुण राजाची कृपा झाली आणि कार्यक्रम आज झाला. एवढाच फरक. आम्ही गरबाप्रेमीने सुद्धा नाराज करणार नाही. बरोबर 11 वाजता गरबा चालू होईल यातही कुठली शंका नाही. परंतु यामधून कोण पैठणी विजेती होते हे काही वेळातच आपल्या लक्षात येईल. जिला मिळणार आहे महापैठणी आणि सोन्याची नथ आहे बनाळकर मेडिकल कणकवली यांच्याकडून. द्वितीय क्रमांकाला आहे सेमे पैठणी, तृतीय क्रमांकाला आहे पैठणी आणि सर्व स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू आहे हरकुळ नाटक कनेडी विभागीय. थांबा, हात सोडा. थांबा, हात सोडा. ओके, मोजा. हरकुळ नाटक विभागीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा कनेडी यांच्या वतीने सर्व स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू मिळणार आहे. मोजा, एक एक करू. या ठिकाणी सन्माननीय शिवसेना नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय सतीजी सावंतसाहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शाखा कनेडीच्या वतीनं अगदी मनापासून स्वागत आहे, मनपूर्वक स्वागत आहे. मोजले की सांगा मला. मोजलात? ओके. स्पर्धक क्रमांक 21 सांगा. 19. बॅच सर्व करा, प्रत्येकाने आपापले बॅच व्यवस्थित करा. बॅच स्पर्धक क्रमांक 22 22ला 23. स्पर्धक क्रमांक 23 35 35. स्पर्धक क्रमांक 24 25 25. स्पर्धक क्रमांक 25 28 28. बघा त्याच्यात. स्पर्धक क्रमांक 26 35 35. स्पर्धक क्रमांक 27 37. स्पर्धक क्रमांक 28 31. स्पर्धक क्रमांक 29
46 सगळे लिहिले की सांगा मला. राहिलाय कुठला? ओके, जोरदार टाळ्या झाला पाहिजे. तुम्ही उभे राहा तुम्ही खाली बस. हां, बिनबाद पाहिजे तुम्हाला तर असंच करावं लागणार. उठा बसा उठा. नाही तर आता सगळीकडे एकच चालू आहे, तळ्यात मळ्यात तळ्यात डायरेक्ट घरात. पण आम्ही नाही, आम्ही त्याची दक्षता घेतलेली आहे. संपूर्ण नवरात्र उत्सवातला 16वा कार्यक्रम आहे आमचा. आम्ही एकालाही बाद केलेलं नाही. काल शिरोड्यामध्ये जवळपास 65 ते 70 स्पर्धक होते, आम्ही एकालाही बाद केलं नाही. आम्ही सगळ्यांना घेऊन चाललो. रेडी? सावंत ते घ्या, तुमचे घ्या जवळ. ते तुम्ही नका घेऊ तेव्हा तुम्ही घ्या त्यांना देणार आहे. कारण प्रत्येक महिलेला वाटत असतं मी पहिल्या फेरीमध्ये बाद झाले, मी स्ट्रॉ मारण्याच्या फेरीमध्ये अरे रे नक्की स्ट्रॉ मारले असते. प्रत्येक महिलेला वाटत असतं अरे मी त्या फेरीमध्ये नक्कीच गुण मिळवले असते, पण मी पहिल्याच फेरीत बाद झाले. म्हणून आम्ही ते सगळं काढून टाकलं गेल्या 5 वर्षामध्ये आणि नवीन काहीतरी केलं. आणि संकल्पना सन्मान्य बांदेकर साहेबांची. रेडी? काय ते? हां, तुम्ही दोघांवर लक्ष द्यावा. नको एका वेळी एक मारतात का बघायचं आहे, बाकी मोठंसं काय नाही मारणार. त्या 2 स्पर्धक आमचे चांगले असतात, कधीच मारत नाही 2 ना, हळूच मारतात फक्त. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. विद्येश, हां, एका वेळी एकच मारायचं आहे. कुठे पण माळा, डोकीवर माळा, आंबाड्यात माळा, वेणीमध्ये माळा. केस सोडले असतील तर त्या केसामध्ये माळा, केस सोडले असतील तर चालतंय. कुठे पण केसात अडकले पाहिजे. एका वेळी एकच. दुसऱ्या हाताचा सपोर्ट पकडण्यासाठी घेतला चालतो, परंतु केसामध्ये अडकणार स्ट्रॉ तेवढेच आम्ही मोजणार, त्याच्या पलीकडे नाही. स्टॉप. थांबा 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 काढू नका. थांबा. हात सोडा प्रत्येकाने. मॅडम हात सोडा. चला आता काढ. तुम्ही अजिबात हलू नका मॅडम. स्पर्धक क्रमांक 37 तसेच थांबा. त्यांचे काढल तुम्ही हातामध्ये घ्याल, व्यवस्थित काढ आणि हातामध्येच ठेवा, मोजू नका तुम्ही. ओके. स्पर्धक क्रमांक मोजू नका तुम्ही. स्पर्धक क्रमांक 31 किती? 12. स्पर्धक क्रमांक 32 किती? 14. स्पर्धक क्रमांक 33. सावकाश मध्ये एक गुण त्यांचा महत्वाचा आहे. स्पर्धक क्रमांक 33 किती? 33ला 33. हा. स्पर्धक क्रमांक 34 35 35. स्पर्धक क्रमांक 35 36 36. स्पर्धक क्रमांक 36 34. स्पर्धक क्रमांक 37 स्पर्धक क्रमांक 38 घे पहिले. किती? 33. स्पर्धक क्रमांक 39 23. स्पर्धक क्रमांक 40 34. आता मोजा हे. सावंत ये पाठव त्याला. स्पर्धक क्रमांक 37चे लिहायचे आहेत. हा थांबा, उठू नका. हा किती? भरपूर मारले. हा. स्पर्धक क्रमांक 37 36 गुण. कर क्लिअर. तुम्ही इथेच बसून राहा, अजिबात हलू नका, बसून राहायचं. कर क्लिअर. भर त्याच्यात सगळे. तर छोट्याशा विश्रांतीनंतर परत आम्ही येऊ. कनेडी गावामध्ये हा कार्यक्रम सुरू आहे. हरकुळ नाटक विभागीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा शिवसेना कनेडी
यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. तुम्हाला रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय. समीर रेडी? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता. स्टार्ट. खाली 5, त्याच्यावरती 4, त्याच्यावरती 3, त्याच्यावरती 2, त्याच्यावरती 1. तीस सेकंडमध्ये लावायचे आहेत. पडली तर जबाबदार मी नाही. परत तो पडू शकतो, तरी जबाबदार मी नाही. लावून पूर्ण झाला आणि पडला तरी मी नाही. थांबा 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 थांबा, तिथेच थांबा, तिथेच थांबा, तिथेच थांबा. स्पर्धक क्रमांक 40 घे. 15. स्पर्धक क्रमांक पटपटली पडणार ती. स्पर्धक क्रमांक 40 15. स्पर्धक क्रमांक 39 12. स्पर्धक क्रमांक 38 13. स्पर्धक क्रमांक 37 11. स्पर्धक क्रमांक 36 10.
स्पर्धक क्रमांक 35 12, स्पर्धक क्रमांक 34 14, स्पर्धक क्रमांक 33 13, स्पर्धक क्रमांक 32 12, 5 4 9 आणि 3 12, स्पर्धक मोजा की स्पर्धक क्रमांक 31 14. ओके झाले सगळे. ओके तुम्ही बसा, तुम्ही उभे राहा. त्याच्यात डबल ग्लास गेले तुमचे. हां आणि ग्लास मोजून घ्या. 15 आहेत का? आणि अजिबात तिथे जाऊ नका कोणी. एक जरी ग्लास पडलं तरी 1 गुण तिचा कमी होणार. लिहिले ना सगळे? 15 आहेत का मोजून घ्या. तरी सुद्धा 15 आहेत का मोजून घ्या. नको बरोबर. रेडी? किती आहेत मोजा जरा व्यवस्थित. मोजा दे त्यांना सावंत एक नेऊ. 15 आहे तुमची. 15 जास्त घेऊन उपयोग काही नाही. 15च लावायचे आहेत. रेडी? आण सावंत. होय ते आण. ओके कर प्रेस. कागद सरळ करून घ्या. कर प्रेस. हां पंधरा आहेत का? ओके रेडी? परत का काढली ग्लास? परत प्रेस कर. जा बरं ते कर प्रेस. शाबास व्हेरी गुड. चला तुमचा टायमिंग सुरू होतोय समीर. आता स्टार्ट. खाली 5, त्याच्यावरती 4, त्याच्यावरती 3, त्याच्यावरती 2, त्याच्यावरती 1. खाली 5, त्याच्यावरती 4, त्याच्यावरती 3, त्याच्यावरती 2, त्याच्यावरती 1. तिन्ही राऊंडची टोटल होईल. आम्ही एकालाही बाद केलेलं नाही. तिन्ही राऊंडची टोटल होईल आणि त्यातून कळेल की या वर्षीचं महाराष्ट्राचं महावस्त्र अर्थातच महापैठणी हरकुळ नाट्य विभागीय शिवसेना शाखा उद्धव बाळासाहेब ठाकरे कनेरी यांची महापैठणी कोणाकडे गेली. थांबा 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 आधी थांबा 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 ताई तुम्ही थांबा. आता नाही पडली तर मी जबाबदार नाही. ली रे. स्पर्धक क्रमांक 21 9, स्पर्धक क्रमांक 21 9, स्पर्धक क्रमांक 22 9, स्पर्धक क्रमांक 23 10, स्पर्धक क्रमांक 24 3, स्पर्धक क्रमांक 25 7, स्पर्धक क्रमांक 26 10, स्पर्धक क्रमांक 27 13, स्पर्धक क्रमांक 28 12 आणि स्पर्धक क्रमांक 29 14. तुमचा एक ग्लास डबल लागला आहे मॅडम. हे तुमचं बॅड लक आहे. हां स्पर्धक क्रमांक 24 3. ओके एकत्र करा ग्लास आणि तिथेच ठेवा. या खाली शेवटचे दोन्ही ग्रुप अष्टविनायक गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया या व्यासपीठावर. या खाली या तिथेच ठेवा ग्लास.
गणपती बाप्पा मोरया. वरती जायचं, बसायचं आणि ग्लास मोजून घ्यायची 15 15 15. चला. चला गणपती बाप्पा मोरया वरती जावा आणि बसा आणि ग्लास मोजून घ्या. 15 15 आहेत का? ग्लास मोजून घ्या. मंगलमूर्ती इथेच थांबा, साईडला इथेच थांबा पाठी. पंधरा 15 मोजून घ्या आहेत का? नंतर ऑब्जेक्शन नाही, नंतर तक्रार नाही. 16 असतील एक पाठी द्या आम्हाला. 15 असतील तर तुमच्याकडेच ठेवा. 14 असतील तर मागून घ्या. सावण बघ आहेत का त्यांच्याकडे? जरा इकडे सरका ताई, तुम्ही सरका इकडे. 7 नंबर सरका इकडे. हां सरका आतमध्ये. ओके 15 15 आहेत का? मोजून घे. नको असं दे. जरा साईडला ना मॅडम, जरा पाठी थांबा. पंधरा 15 आहेत का? मोजून घ्या आणि परत एकत्र करा. फक्त मोजण्यासाठी काढायची, एकत्र करा आणि उलट करून ठेवा. बाकीचं आम्ही करतो काम, काय करायचं ते. रेडी? किती आहेत? जा सावंतवर. किती आहेत? 11. 4 दे त्यांना. परत एकत्र करा पटपट. एकत्र करा पटपट. एकत्र करा. सावंत ये वरती, प्रेस कर हळूहळू. आहेत ना 15 15? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा ग्रुप आहेत ना 15 15? परत बघा नाही तर. तुमची आहेत 15? ताई तुमची आहेत का 15? 15 त्यांना विचारा. बस बस जास्त नको. पुढे. रेडी? तुमचा टायमिंग सुरू होईल. खाली ठेवा ग्लास. खाली 5, त्याच्यावरती 4, त्याच्यावरती 3, त्याच्यावरती 2 आणि त्याच्यावरती 1. ओके ठेवा उलट. तुम्हाला तो कागद सरळ करून घ्यावा लागेल असं वाटतं मला. ओके बस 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 बस. ओके रेडी? तुमचा टायमिंग सुरू होईल. जरा पाठी वडा कागद कागद कागद. हां बस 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 बस. ओके तुमचा टायमिंग सुरू होईल आता. स्टार्ट. खाली 5, त्याच्यावरती 4, त्याच्यावरती 3, त्याच्यावरती 2, त्याच्यावरती 1. 5 4 3 2 1. कशी ग्लास लावायची तुम्ही बघा. जेवढी ग्लास लावणार तेवढे गुण तुम्हाला मिळणार. विदेश. थांब थांब. थांबा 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 थांबा. स्पर्धक क्रमांक 1 7 गुण. स्पर्धक क्रमांक 2. स्पर्धक क्रमांक 1 7 गुण. स्पर्धक क्रमांक 2 8 गुण. स्पर्धक क्रमांक 3 4 गुण. स्पर्धक क्रमांक 6 6 गुण. स्पर्धक क्रमांक 7 8 गुण.
स्पर्धक क्रमांक 9 8 गुण. स्पर्धक क्रमांक 1 7 गुण. स्पर्धक क्रमांक 2 8 गुण. स्पर्धक क्रमांक 3 4 गुण. स्पर्धक क्रमांक 6 गुण. स्पर्धक क्रमांक 9 लिहिले 9 8 गुण. स्पर्धक क्रमांक 7 7ला 8 गुण. स्पर्धक क्रमांक 8 6 गुण. स्पर्धक क्रमांक 4 8 गुण. स्पर्धक क्रमांक 5 7 गुण. स्पर्धक क्रमांक 5ला किती लिहिले बघ 7 गुण 7. स्पर्धक क्रमांक 10 8 गुण. या खाली मंगलमूर्ती. तुम्ही काही करू नका तुम्ही फक्त खाली. चला मंगलमूर्ती मोरया या. जी ग्लास आपण लावतो पिरॅमिड तेवढी सोपी पैठणी नाही आहे ती. हरको नाट्य विभागीय कनेरी शाखा यांच्या वतीने आयोजित केलेली आहे. ग्लास तुम्हाला रिकामी करून कशी देऊ मी? काहीतरी कठीण पाहिजे ना थोडं तरी. ती ग्लास लावायची पद्धत पण वेगळी आहे, पण आता नाही सांगणार. अजून एक ग्रुप आहे ती ग्लास लावायची पद्धत पण वेगळी असते. पटपट लावता येतात पण सांगणार नाही मी. अजून एक ग्रुप आहे तो लावणार नाही तर. हां ग्लास मोजून घ्या फक्त आणि एकात एक असं करून मिक्स एकत्र करा. 15 आहेत का बघा. बाकीचं काम सावंत पूर्ण करतील. आहेत 15. ओके 15 आहेत का मोजून घ्या. त्यांना एक दे सावंत. बघ कोणाला कमी असतील तर एक दे. आधी विचार हां काढून दे त्यांना. किती काढला तरी परत तेच होणार. फक्त मोजून घ्या. चला रेडी. हां मोजून घ्या. 15 आहेत का? कमी असतील तर दे त्यांना. ओके द्या इकडे. कोणाला कमी आहे का? जास्त असते तर चालेल एक वेळ, पण कमी असता नाही. लक्षात घे. रेडी. ठेवा उलटी आपल्या पुढ्यामध्ये. उलट करून द्या. उलट. चला सावंत चलो. किती काय केलं तरी ते प्रेस आम्ही करणार. कारण आम्ही एकालाही बाद केलेलं नाही आहे सुरुवातीपासून. एकही स्पर्धक आम्ही पहिल्या फेरीमध्ये, दुसऱ्या फेरीमध्ये, तिसऱ्या फेरीमध्ये बाद केलेलं नाही. रेडी. तुमचा टायमिंग सुरू होईल. रेडी का? झालं की सांग. तुमचा टायमिंग सुरू होईल. तुम्हाला जागा आहे तिथे ना? ओके तुमचा टायमिंग सुरू होईल आता. स्टार्ट. बघूया महाराष्ट्राचं महावस्त्र कोणाच्या घरामध्ये जाते. कोणाला मिळणार नाटक हरको विभागीय शिवसेना शाखा कनेरी आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सवाची ही महापैठणी आणि सोन्याची नथ सन्मान्य पन्हाळकर मेडिकल कणकवली यांच्याकडून हे आकर्षक पारितोषिक आहे. सोन्याची नथ प्रथम क्रमांकासाठी
द्वितीय क्रमांकासाठी आहे सेमी पैठणी, तृतीय क्रमांकासाठी आहे पैठणी. बघूया कोणाला. थांबा थांबा, अति घाई संकटात नाही. स्पर्धक क्रमांक 17 लिहितोय. स्पर्धक क्रमांक 17 12. स्पर्धक क्रमांक बॅच दाखवा मॅडम, बॅच जरा व्यवस्थित करा. स्पर्धक क्रमांक 11 एकत्र करा मॅडम. स्पर्धक क्रमांक 11 12 एकत्र करा. स्पर्धक क्रमांक 12 8. स्पर्धक क्रमांक 16 11 एकत्र करा. लिहिलेच ना, लिहिलेच ना. स्पर्धक क्रमांक 18 18 ला 8. स्पर्धक क्रमांक 19 12. स्पर्धक क्रमांक 15 11. स्पर्धक क्रमांक 14 9. स्पर्धक क्रमांक बॅच दाखवा मॅडम. स्पर्धक क्रमांक 13 11. स्पर्धक क्रमांक 20 काय लावला आहे तरी पण आम्ही 1 5 4 9 आणि 1 10च मोजणार, कारण खाली तुम्ही 6 लावली. खाली बघा 6, ती आम्ही 5च मोजणार. वरती किती लावली आहेत 5, ती आम्ही 4 मोजणार. पिरॅमिड 9 आणि वरती 1 10च महिना 10 गुण. खाली 5, त्याच्यावरती 4, त्याच्यावरती 3, त्याच्यावरती 2, त्याच्यावरती 1 असं लावायचं होतं. 6 लावली ती आम्ही 5 मोजणार, 5 लावलात ती आम्ही 4 मोजणार आणि वरचं 1 10. ओके, एकत्र करा आणि खाली येऊन बसा. ओके, तर काही वेळातच आम्ही पुन्हा परतू. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका, फक्त पाहत राहा कोकणचा नंबरवर महा चॅनल कोकण साथ लाईव्ह. नेते सतीशजी सावंत यांचं आगमन झाले. मंडळाच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो.
1 ते 10 या, नंतर 11 ते 20 या, असं या. प्रत्येकाला आकर्षक भेटवस्तू आहे. हरकुळ योगेश वाळके, दिनेश वाळके, बाळा गावकर, तुषार गावकर, संदीप गावकर, संजय सावंत यांनी स्टेजवर यायचं. गणेश शिवडावकर यांनी यायचं. शेखर सावंत, प्रकाश गावकर यांनी यायचंय. ते एक एक या वस्तू दे ते याचं पत्र सन्मान पत्र द्या. ही नावाली एवढी घ्या. दीपा पंढरी सावंत, दीपा पंढरी सावंत. शांती पॉली फर्नांडिस, समिता सुधाकर सावंत, शेअर जाऊन द्या. पूजा प्रसाद हरणे, पूजा प्रसाद सावंत, देवा देवा चावी चावी हे बघा नावा दे ना, नावा दे ना. ते जरा लीड करा, ते जरा लीड करा. प्रतीक्षा गावकर, प्रतीक्षाताई गावकर, साक्षी सतीश सावंत, आरती दिवाकर देसाई, विद्या विजय तोरसकर, या ना पुढे. शालिनी श्रीकृष्ण बुटे, हो या मॅडम दे. शालिनी श्रीकृष्ण बुटे, निकिता निलेश सुतार, द्या द्या. हो अनिशा मॅडम या. हो सफाई मॅडम. तसेच 11 ते 20 स्पर्धक पुढे यायचे. 11 ते 20 दीपिका माळवदे, दीपिका माळवदे, संजना संजय सावंत, अकरा नंबर या. 11 नंबर दीपिका माळवदे. तुम्ही माळव दे. घ्या घ्या. हो या ना. जरा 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 पाठी सरका, जरा पाठी. एक घे रे फोटो. संजना संजय सावंत, संजना संजय सावंत, प्रतीक्षा बाळकृष्ण तवटे, सायली वाळके, सायली सुनील वाळके, रेश्मा तवटे, रेश्माताई तवटे. द्या साहेब. शरयू शरद नार्वेकर, सौभाग्यवती शरयू शरद नार्वेकर, दीपाली प्रवीण सावंत, दीपाली प्रवीण सावंत,
तेरपिन मायकल पिंटो, तेरपिन मायकल पिंटो. मयुरी रुपेश सातार्डेकर, मयुरी रुपेश सातार्डेकर द्या. नेहा निलेश सातार्डेकर. स्पर्धक क्रमांक 21 ते 30, स्पर्धक क्रमांक 21 ते 30 पुढे यायचंय. स्पर्धक क्रमांक 31 स्पर्धक क्रमांक 21 रितिका राजेश सातार्डेकर. ऋतिका राजेश सातार्डेकर. स्पर्धक क्रमांक 22 दीपिका दिगंबर सावंत, दीपिका दिगंबर सावंत. स्पर्धक क्रमांक 23 संगीता संजय लाड, सौभाग्यवती संगीता संजय लाड. स्पर्धक क्रमांक 24 जयश्री पाटकर, जयश्री ताई पाटकर. द्या द्या द्या. स्पर्धक क्रमांक 25 संजना संजय सावंत, संजना संजय सावंत. स्पर्धक क्रमांक 26 छाया चंद्रकांत मस्कर, छाया चंद्रकांत मस्कर. स्पर्धक क्रमांक 27 रेश्मा चेतन धरणे. स्पर्धक क्रमांक 28 सिद्धी लक्ष्मीकांत लाड, रिद्धी रिद्धी लक्ष्मीकांत लाड, सौभाग्यवती रिद्धी लक्ष्मीकांत लाड. स्पर्धक क्रमांक 29 संजना शरद ठाकूर, संजना शरद ठाकूर. स्पर्धक क्रमांक 30 स्पर्धक क्रमांक 30 सविता सुतार, रवीना सुतार, रवीना सुतार. स्पर्धक क्रमांक 31 ते 40 यांनी पण स्टेजवर यायचं. 31 ते 40 स्पर्धक क्रमांक 31 ते 40 रवीना सुतार चरवला, रवीना सुतार. स्पर्धक क्रमांक 30 रवीना सुतार. स्पर्धक क्रमांक 31 स्नेहल राजू कांबळे, स्नेहल राजू कांबळे. बॉक्स दे. स्नेहल राजू कांबळे. जरा जरा पाठी सरका, जरा पाठी सरका, जरा पाठी सरका, जरा पाठी पाठी सरका, पाठी सरका. स्पर्धक क्रमांक 32 अमिता सावंत, अमिता सावंत. रवीना सुतारचा बुक आहे आता. थांबा थांबा थांबा. ही रवीना सुतार. रवीना सुतार. स्पर्धक क्रमांक 33 अरुंधती अरविंद सावंत, अरुंधती अरविंद सावंत. स्पर्धक क्रमांक 34 श्रद्धा उमेश सावंत, सौभाग्यवती श्रद्धा उमेश सावंत. स्पर्धक क्रमांक 35 स्मिता प्रदीप सावंत, सौभाग्यवती स्मिता प्रदीप सावंत. स्पर्धक क्रमांक 36 सौभाग्यवती अंकिता अजित सावंत.
सौभाग्यवती अंकिता अजित सावंत. स्पर्धक क्रमांक 37 सौभाग्यवती विनिता दिनेश सावंत. विनिता दिनेश सावंत. स्पर्धक क्रमांक 38 सौभाग्यवती श्रद्धा विनायक दळवी. श्रद्धा विनायक दळवी. स्पर्धक क्रमांक 39 सौभाग्यवती सरिता सुभाष गावडे. सरिता सुभाष गावडे. स्पर्धक क्रमांक 40 श्रेया संकेत राणे. सौभाग्यवती श्रेया संकेत राणे. सर्व स्पर्धकांचे खूप खूप आभार. या ठिकाणी लवकरात लवकर मापसेकर 4 नंबर काढायचा असतो. ही फक्त 2 नावं घे. काल आपल्या ह्याच्यासाठी तू बोल ना बोल. हॅलो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हरकुळ नाटळ विभागीय कार्यालय शाखा सांगवे कन्नडे आयोजित नवरात्रोत्सव. आज विजयादशमीचा दिवस आहे आणि इथे पैठणीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. लगेचच आपण आता जे पैठणीतील 3 विजेते आहेत, ज्यांना पहिल्या विजेत्याला पैठणी सोन्याची नथ, दुसऱ्या विजेत्याला सेमी पैठणी आणि तिसऱ्या विजेत्याला पैठणी अशी बक्षीस देणार आहोत, त्यांची नावे सांगणार आहोत. तत्पूर्वी कालच्या रेकॉर्ड डान्स आणि फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये आम्हाला जे परीक्षक म्हणू लागले ते विज्ञानी प्रभू आणि जिगीषा मापसेकर या दोघांना कृपया मी स्टेजवर यायची विनंती करतो. त्यांच्याकडून आमच्याकडून त्यांच्यासाठी छोटीशी भेटवस्तू आम्ही देत आहोत. विज्ञानी प्रभू आणि जिगीषा मापसेकर नसतील तर त्यांच्या कोणतरी एक रिप्रेझेंटेटिव्ह इथे पाठवायचा आहे. आमच्याकडून त्यांना छोटीशी भेटवस्तू. ग्रामपंचायत सदस्य चालू डेट नाही. हॅलो. पहिला 3 नंबर सांगायचा. आधी पहिला विचारायचं कोण असेल, नाव सांगा बघून अंदाजे. 2 नंबर मग 3 नंबर. हॅलो. आजच्या कार्यक्रमातील जे 3 विजेते आहेत त्यांची नावं पुढील प्रमाणे आहेत. तिसरं नाव काय असेल, कोणाला अंदाज आहे का? प्रेक्षकातून कोणी सांगणार आहे का? कोणाला अंदाज आहे? कोणाला वाटतंय आपण असू त्यांनी हात वर करा. अरे वा, कॉन्फिडन्स चांगला आहे. तिसरे जी पैठणीची विजेती आहे आजच्या कार्यक्रमातील, ज्यांनी 3रा क्रमांक पटकावलेला आहे, त्यांचं नाव आहे शरयू शरद नार्वेकर. टाळ्या. शरयू शरद नार्वेकर. शरयू शरद नार्वेकर आणि शरद नार्वेकर दोघांनी स्टेजवर यायचं आहे. कृपया दोघांनी स्टेजवर यायचं आहे. शरयू शरद नार्वेकर आणि शरद नार्वेकर. शरद नार्वेकर यांनी जर उचलून घेतलं तरच पैठणी सुपूर्द करायची आहे. शरद नार्वेकर यांनी उचलून घ्यायचं आहे तरच पैठणी भेटणार आहे. 3ऱ्या नंबरची ही चंद्रकोर पैठणी शरयू शरद नार्वेकर यांनी पटकावलेली आहे. टाळ्या त्यांच्यासाठी, जोरदार टाळ्या. धन्यवाद. फोटो शरद नार्वेकर. अरे वा.
थांबायचं आहे स्टेजवरच. स्टेजवरच थांबायचं आहे. पुढील नंबर म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची जी पैठणी आहे, जो दुसरा क्रमांक ज्याने पटकावलेला आहे त्यांचं नाव आहे, कोणाला काही माहिती आहे का कोण असेल? दुसऱ्या क्रमांकाची जी सेमी पैठणी आहे, कोणाला वाटतंय मला मिळाली असेल? कोणीच नाही. दुसऱ्या क्रमांकाचं नाव आहे नेहा निलेश सातार्डेकर. टाळ्या. नेहा निलेश सातार्डेकर. निलेश सातार्डेकर घरी आहेत वाटतं. निलेश सातार्डेकर आहेत का? निलेश सातार्डेकर झोपले वाटतं. घरी गेल्यावर उचलून घ्यायला सांगा. थांबायचं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचं आकर्षण जे आहे, पैठणी जी महापैठणी आहे, महापैठणी प्रथम क्रमांकाची जी आहे आणि त्याचसोबत सोन्याची नथ जी विजेती आहे, कोण असेल? सस्पेन्स. पहिल्या क्रमांकाची पैठणी जिंकलेली आहे संजना शरद ठाकूर. शरद ठाकूर आणि संजना शरद ठाकूर दोघांनी स्टेजवर यायचं आहे. शरद ठाकूर तयारीत झालेले, ते उचलून घ्यायच्या तयारीत झालेत ते. पहिल्या क्रमांकाची महापैठणी आणि सोन्याची नथ पन्हाळकर मेडिकल यांच्याकडून जी सोन्याची नथ आणि महापैठणी आहे आमच्या मंडळाकडून, ती संजना शरद ठाकूर यांनी पटकावलेली आहे. पन्हाळकर मॅडमना मी विनंती करतो, कृपया त्यांनी ती त्यांना सुपूर्द करायची आहे. सोन्याची नथ आणि महापैठणी आजच्या कार्यक्रमातील जे खास आकर्षण होतं. टाळ्या वाजवायच्या आहेत जोरदार. शरद ठाकूर यांनी उचलून घ्यायचं आहे. शरद ठाकूर उचलून घ्यायचं आहे. पुढे उचलून घ्यायचं आहे शरद ठाकूर. तिन्ही विजेत्यांनी फोटोसाठी पुढे उभं राहायचं आहे. तिन्ही विजेत्या क्रमांकाने फोटोसाठी पुढे उभं राहायचं आहे. लवकरच आपण गरबाचा कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. बिल्ले काढून देऊ सांग. गरबाच्या कार्यक्रमाला लगेचच आपण सुरुवात करणार आहोत. कोणी जायचं नाहीये.
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला. खेळ पैठणीचा कोकण साद लाईव्हचा खास शो नवरात्री निमित्त येतोय तुमच्या तालुक्यात. आहात ना रेडी?